वेलकम स्टुडंट, सरला शिंदे चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत स्टँडर्ड 5 सब्जेक्ट्स मॅथ चॅप्टर नंबर 11 प्रॉब्लेम्स ऑन मेजरमेंट प्रॉब्लेम सेट 47। आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रॉब्लेम सेट 47 मधील क्वेश्चन नंबर 10 टू क्वेश्चन नंबर 12। स्टुडंट, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते क्वेश्चन नंबर 7 टू क्वेश्चन नंबर 9। आता आपण पाहूया क्वेश्चन नंबर 10। इफ अ कार travels 60 kilometer in an hour, how far will it travel in? Number 1, 2 hours. Second, 15 minutes. 3, half an hour. Number 4, 3.5 hours. स्टुडंट, क्वेश्चनचा अर्थ आहे जर एखादी कार ट्रॅव्हल 60 किलोमीटर पर आवर करत असेल तर आपल्याला फाइंड करायचे आहे 2 आवरमध्ये किती ट्रॅव्हल करेल, 15 मिनिटमध्ये किती ट्रॅव्हल करेल, देन हाफ ॲन आवरमध्ये किती ट्रॅव्हल करेल, त्याचबरोबर 3.5 आवरमध्ये किती ट्रॅव्हल करेल तीच कार। 60 किलोमीटर इज इक्वल टू 1 आवर, म्हणजेच एका तासामध्ये ती कार 60 किलोमीटर जाते। तर आपण प्रथम फाइंड करूया 2 आवर्समध्ये किती ती ट्रॅव्हल करेल ते। म्हणून नंबर 1, 2 आवर्स। स्टुडंट, 1 आवरला 60 किलोमीटर जात आहे तर आपल्याला 2 आवर फाइंड करायचे आहेत। म्हणून 60 किलोमीटर मल्टिपल 2 आवर इज इक्वल टू किती येतील 120 किलोमीटर। 2 आवरला कार किती ट्रॅव्हल करेल 120 किलोमीटर। नंबर सेकंड, 15 मिनिट्स। 15 मिनिट्स म्हणजे किती येतील 60 मिनिटमधील क्वार्टर पार्ट, म्हणजेच 15 मिनिट्स 1/4 आवर। क्वार्टर, in quarter hour it will travel 60 multiple 1/4 किलोमीटर। इथे 60 का घेतलेला आहे तर 60 किलोमीटर पर आवर जाते म्हणून इथं पण 60 घेतलेला आहे। 4 1 जा 4, 4 1 जा 4, 2 राहिले, इथे 20 झाले, 4 5 जा 20। नंबर काय राहिले 15 मल्टिपल 1 म्हणजेच किती येईल 15 किलोमीटर। म्हणजे स्टुडंट 15 मिनिट्सला ती कार ती ट्रॅव्हल करेल 15 किलोमीटर। नंबर 3, हाफ ॲन आवर। हाफ कसे आपण राईट करतो 1/2। इट विल ट्रॅव्हल 60 मल्टिपल हाफ किलोमीटर। 2 1 जा 2, 2 3 जा 6, 0 जा 0। इथे कोणते नंबर राहिले 30 मल्टिपल 1 मीन्स 30 किलोमीटर। म्हणजे स्टुडंट हाफ ॲन आवरला किती डिस्टन्स ट्रॅव्हल करेल कार तर 30 किलोमीटर। नंबर 4, 3.5 आवर्स। आपण राईट कसे करतो 3 प्लस हाफ मीन्स 1/2 आवर्स। आपण प्रथम 3 आवर्सचे काढूया। इन 3 आवर्स देअरफोर 60 मल्टिपल 3 इज इक्वल टू किती येतील 180 किलोमीटर। आता आपण 3 आवर्सचे काढलेले आहेत, हाफ आवर्सचे काढायचे आहेत। हाफ इट विल ट्रॅव्हल देअरफोर 60 मल्टिपल 1/2 किलोमीटर इज इक्वल टू 2 1 जा 2, 2 3 जा 6 आणि 0 जा 0। राहिले नंबर कोणते इथे 30 मल्टिपल 1 म्हणजे 31 जा 30 किलोमीटर। आपण इथे आता 3 आवर्सचे आणि हाफ आवर्सचे काढलेले आहेत, परंतु आपल्याला सांगितलेलं आहे 3.5 आवर्सचे। म्हणून आता काय करायला लागेल आपल्याला त्याची ॲडिशन करायची आहे। कोणाची 180 किलोमीटर प्लस 30 किलोमीटर। इन 3.5 आवर्स 180 किलोमीटर प्लस
30 किलोमीटर इज इक्वल टू 210 किलोमीटर. समजलेलं आहे स्टुडंट? अजून आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेलं असेल तर बेल आयकॉन ऑल ठेवा, म्हणजे मी माझे व्हिडिओ जो अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. क्वेश्चन नंबर 11. इफ वन गोल्ड बँगल इज मेड फ्रॉम 12 ग्रॅम 250 मिलीग्रॅम ऑफ गोल्ड, how much gold will be needed to make 8 such bangles? आपल्याला इथं त्याचे मेजर दिलेला आहे 100 mg मीन्स 1 ग्रॅम. स्टुडंट, क्वेश्चनचा अर्थ आहे जर 1 गोल्ड बँगल बनवण्यासाठी 12 ग्रॅम 250 मिलीग्रॅम गोल्ड लागत असेल तर आपल्याला 8 बँगल्स बनवण्यासाठी किती गोल्डची गरज आहे ते आपल्याला फाइंड करायचं आहे. 1 बँगल बनवण्यासाठी 12 ग्रॅम 250 मिलीग्रॅम घेतलेला आहे गोल्ड. तर बँगल्स 8 बनवण्यासाठी किती गोल्डची गरज आहे म्हणून आपण क्वेश्चन मार्क दिलेला आहे. इथे आपल्याला स्टुडंट 1चे दिलेले आहे आणि 8चे फाइंड करायचे आहे, म्हणून ह्या दोघांचं आपल्याला मल्टिफिकेशन करायचं आहे. म्हणून त्याचे युनिट्स राईट करूया, ग्रॅम आणि मिलीग्रॅम. किती बँगल्स बनवणार आहोत? 8, म्हणून 8नी मल्टिप्लाय करणार आहोत. 8 0 0, 8 5 जा 40, 4 कॅरी, 8 2 जा 16, 16 प्लस 4 20, 2 कॅरी, 8 2 जा 16, 17 18, कॅरी 1, 8 1 जा 8, कॅरीचा 1 9. म्हणजेच स्टुडंट 1 बँगलसाठी जर आपण 12 ग्रॅम 250 मिलीग्रॅम घेतलेलं असेल तर आपल्याला 8 बँगल्स बनवण्यासाठी 98 ग्रॅम गोल्डची गरज आहे. आपलं इथे 2000 होत होतं, आपण कॅरी इथे 2 दिलेलं आहे. 2000 मिलीग्रॅम म्हणजेच किती? 2 ग्रॅम गोल्ड असतं. क्वेश्चन नंबर 12. How many pouches of 20 gram cloves each can be made from 1 kilogram 240 gram of cloves? स्टुडंट, क्वेश्चनचा अर्थ आहे जर इच म्हणजे प्रत्येकी 20 ग्रॅमचे पाउच असतील तर 1 kg 240 ग्रॅम ऑफ क्लेवमध्ये किती पाउच तयार होतील ते आपल्याला फाइंड करायचं आहे. 1 kg म्हणजे किती ग्रॅम आहे? 1000 ग्रॅम. देअरफॉर 1 किलोग्रॅम 240 ग्रॅम इज इक्वल टू 1000 ग्रॅम प्लस 240 ग्रॅम. आता या दोघांची ॲडिशन करा, किती येतील? 1240 ग्रॅम. Student, now to find out number of pouches of 20 gram cloves, म्हणून इथे काय करायचे आपल्याला? डिवायडेशन करायचे आहे. 1240 डिवायडेड बाय किती? 20. 26 जा 120. सबस्ट्रॅक्शन करा. 4 minus 0 4, 2 minus 2 0, 1 minus 1 0. वरून घेतला हा 0, किती झाले? 40. 22 जा 40 minus 40, 0 minus 0 0, 4 minus 4 0. Therefore 62 pouches can be made. Student, video आवडल्यास like, comment, share and subscribe me. Thank you for watching my video.